आज आपल्या देशाची चांद्रयान 3 ही मोहीम यशस्वी झाल्यामुळे भारताच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. चंद्राची जी बाजू आपल्याला पृथ्वीवरून दिसत नाही म्हणजेच दक्षिण ध्रुवावर चांद्रयान यशस्वीपणे लँड झाले. दक्षिण ध्रुवावर चांद्रयान उतरवणे आजपर्यंत कोणत्याही देशाला जमले नाही, मात्र हा पराक्रम इस्रोने करून दाखवला आहे. 14 जुलै 2023 रोजी पृथ्वीवरून प्रक्षेपित केलेले चांद्रयान 40 दिवसांचा प्रवास करत 23 ऑगस्ट 2023 रोजी म्हणजे आज सायंकाळी 6 सुमारास यशस्वीपणे चंद्रावर उतरले. चांद्रयान 3 लँडर चंद्रावर यशस्वीपणे पाठवून इस्रोने नेमकं काय साध्य केलं आहे व देशाला याचा काय फायदा होणार आहे, त्याचप्रमाणे लँडरचा अखेरच्या क्षणाचा थरार हे सर्व जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अशोक शेळके आणि तुम्ही पाहताय मराठी युग. चांद्रयान 3 लँडर जेव्हा आज चंद्राच्या पृष्ठभागावर उतरत होते तेव्हा हे यान उतरण्यासाठी जी अखेरची 15 मिनिटे होती ती अतिशय महत्त्वाची होती. 2019 चांद्रयान मोहिमेत जेव्हा यानाचं यशस्वी प्रक्षेपण केलं होतं तेव्हा त्यामध्ये ऑर्बिटर, लँडर व रोव्हर अशा 3 उपकरणांचा समावेश होता. यशस्वी प्रक्षेपण झालेलं हे चांद्रयान चंद्राच्या कक्षात यशस्वीरित्या पोहोचलंसुद्धा, मात्र चंद्राच्या पृष्ठभागापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असतानाच यानातील लँडर क्रश झालं. तेव्हापासून चांद्रयान 2 ऑर्बिटर हे आजही चंद्राच्या कक्षेत फिरत आहे. त्यावेळी झालेली दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी इस्रोच्या शास्त्रज्ञांनी विशेष काळजी घेतली होती. यावेळी शास्त्रज्ञांनी यानाच्या लँडरवरील बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवले होते. लँडरसोबत दुर्घटना होऊ नये यासाठी इस्रोने त्यांच्या प्रत्येक पार्टची वेळोवेळी फेर तपासणी केली होती. आपल्याला तर माहीत आहे चंद्रावर पृथ्वीसारखे वातावरण नाही व चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्तीसुद्धा पृथ्वीपेक्षा भिन्न आहे, त्यामुळे यावर उतरणं सोपं नाही. चंद्राच्या पृष्ठभागावर उतरण्यासाठी या यानाच्या गतीवर पृथ्वीवरूनच नियंत्रण ठेवण्यात येत होतं. चांद्रयानाचं लँडिंग अगदी सॉफ्ट होण्यासाठी त्याच्या लँडरमध्येच एक रॉकेट बसवलं होतं. या रॉकेटमुळेच चांद्रयान अतिशय मंद गतीने चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलं होतं. याआधीच्या चांद्रयान 2 मोहिमेत देखील अशी व्यवस्था केली होती, मात्र शेवटच्या क्षणी तांत्रिक अडचणीमुळे त्याचं क्रॅश लँडिंग झालं. चंद्राच्या कक्षेत प्रवेश केल्यानंतर हे चांद्रयान लंब वर्तुळाकार मार्गाने चंद्राभोवती फेऱ्या मारत असते. यावेळी त्याचा वेग हा खूप जास्त असतो. ज्यावेळी हे लँडर चंद्रावर उतरण्याची वेळ येते तेव्हा त्याच्या वेगावर नियंत्रण मिळवणं अत्यंत कठीण असतं. पृथ्वीवरून ते शक्य होत नाही, कारण अवघ्या 2.5 सेकंदामध्येच यानाच्या गतीवर नियंत्रण मिळवणं गरजेचं असतं. यासाठी या लँडरमध्येच वेग नियंत्रित करण्यासाठी स्वयंचलित प्रणाली बसवलेली असते. चांद्रयानाच्या या लँडिंगमध्ये 8 टप्प्याचा समावेश करण्यात आला होता. त्यातील पहिला टप्पा म्हणजे चांद्रयान 3 चंद्राच्या पृष्ठभागावर झेप घेण्यासाठी बूस्टर फायर करणं व 100 किलोमीटर उंचीवर परिभ्रमण करणं, कारण तिथून ते चंद्राच्या पृष्ठभागावर वेगाने खाली येत असतं. अशावेळी लँडर हे चंद्राच्या पृष्ठभागाच्या 90° कोनात असणे अत्यंत गरजेचं असतं. जर असं झालं नाही तर चांद्रयान 3 चंद्राच्या पृष्ठभागावर उलटं पडण्याचा धोका होता. मात्र 8 टप्पे यशस्वीपणे पार करत चांद्रयान यशस्वीपणे चंद्रावर उतरले व उतरल्याबरोबर त्याने पृथ्वीवर सिग्नल पाठवले. चंद्राच्या पृष्ठभागावर उतरताच चांद्रयानातील रोवर चंद्रावर उतरले व चंद्राच्या पृष्ठभागाचे फोटो त्याने इस्रोला पाठवले. हा क्षण देशासाठी खरंच अभिमानास्पद होता. चांद्रयान 3 चंद्रावर यशस्वीपणे उतरले खरे, मात्र या मोहिमेचा नेमका काय उद्देश आहे व यामुळे आपल्या देशाला काय फायदा होणार आहे हे आपण जाणून घेतले पाहिजे. 2008 जेव्हा भारताने आपली चांद्रयान 1 मोहीम राबवली तेव्हा एका बातमीने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलं. ती बातमी म्हणजे चांद्रयान 1 चंद्रावर पाणी शोधल्याचा केलेला दावा. या बातमीमुळे तंत्रज्ञानात अग्रेसर असणारे सगळेच देश चंद्रावर जाण्याच्या तयारीला लागले. चंद्राच्या गर्भात नेमकं काय दडलंय हे शोधण्यासाठी सगळेच जण आतुर होते व त्या अनुषंगाने अनेक प्रगत राष्ट्रांनी तशी तयारी देखील सुरू केली. रशियाने तर त्यांची लुनायान ही मोहीम सुरू देखील केली. यामागे सगळ्यांचा एकच उद्देश होता, तो म्हणजे चांद्रयान मोहीम यशस्वी करून जगाला आपली तंत्रज्ञान क्षेत्रातील ताकद दाखवणे. खरं तर भारताची चांद्रयान 2 ही मोहीम भारताने यासाठीच राबवली होती, मात्र त्यामध्ये आपल्याला यश मिळाले नाही. आजही शास्त्रज्ञांना असं वाटतं की चंद्राचा पृथ्वीवरून न दिसणारा भाग म्हणजे साऊथ पोल यावर पाणी असण्याची दाट शक्यता आहे. या यानातून बाहेर पडलेला जो रोवर आहे तो चंद्राच्या पृष्ठभागावरील खनिज पदार्थ व पाणी शोधण्याचं काम करणार आहे. चांद्रयान 3 ही भविष्याचा विचार करून आखण्यात आलेली मोहीम आहे. भविष्यात लोक चंद्रावर वसाहत करू शकतात की नाही या दृष्टीने देखील ही मोहीम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. चांद्रयान 3 मोहिमेचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे चांद्रयान 2 मोहिमेतील ऑर्बिटरशी संपर्क करून त्यातील तांत्रिक अडचणी दूर करणे. यानंतर या मोहिमेचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपल्या पृथ्वीसारख्या सजीवांना राहण्यायोग्य ग्रहांचा शोध घेणं. यासाठी चांद्रयान 3 SHAPE नावाचं एक उपकरण बसवलं आहे.
चंद्राच्या पृष्ठभागाचे संशोधन करण्याबरोबरच या उपकरणाच्या मदतीने चांद्रयान 3 हॅबिटेटल प्लॅनेट म्हणजेच सजीव सृष्टींना राहण्यायोग्य ग्रह शोधण्याचे महत्त्वाचे कार्य देखील करणार आहे. चांद्रयान 2 अपयशानंतर चांद्रयान 3 ही मोहीम भारतासाठी खूपच महत्त्वाची होती. अवघ्या जगाचे लक्ष भारताच्या या मोहिमेकडे होते, कारण भारताने अगदी कमी खर्चात केलेला हा कारनामा जगासाठी आदर्श तर आहेच, शिवाय असा कारनामा आजपर्यंत कोणत्याही देशाला करता आला नाही. त्यामुळेच आजच्या या चांद्रयान 3 मोहिमेमुळे तंत्रज्ञान क्षेत्रात भारत एक तगडा खिलाडी म्हणून ओळखला जाणार आहे. भारताच्या चांद्रयान 3 या मोहिमेविषयी आपले काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आणि फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.